बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा हे लाखात नंबर 1 चा मिल्खा ग्रुपचा होय बैल जोडा लाखात नंबर 1 चा मिल्खा ग्रुपचा होय बैल जोडा बुचडे पाटलांचा बैल गाडा बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा बुचडे पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात केला या राडा बघा बघा कशी